महाराजा दर वर्षाप्रमाणे आपली तुझी सेवा चाकरी केलेली आहे। तू गवदेव महाराजा दर वर्षाप्रमाणे आपली तुझी सेवा चाकरी केलेली आहे। ओढ मानून घे, काय आपलं चूक अपराध झालो असतात आणि काय जरी कोणी करणी करतूत कोटी कलम जरी काय जरी केलेला असतात, जी काय गुराबाळा त्यांच्या पाठी आपलं तू निर्विघ्नपणे उभं राहू। काय जरी त्यांच्या पाठी असतात रोगराई काय असतात तरी आपली ती बाजू घटव। आज जी काय रोगराई इलेली होती ती आपली जाताना दिसता, पण काय जरी त्याचं आडमेळ असतात तरी ती आपली बाजू काढ। आमच्या गावात सुखी ठेव, यश दे आणि बाराता कर